Good morning, students. So today we are going to see osmotic pressure. Yesterday we have seen what is meant by osmosis. Okay, students join होत आहेत काही. So please follow the timings. लाईव्ह लेक्चर असल्यामुळे तुम्हाला अगदी वेळेवर येणं अपेक्षित आहे. जास्त वेळ आपल्याला आता याच्यामध्ये घेता येत नाही. आपल्याला अगदी वेळेचं बंधन परफेक्टली घ्यावं लागेल बॅलन्स करून. तर हे पहा, चलो ऋषिकेश, बोर्ड दिसतो की नाही व्यवस्थित? चला, नेटवर्क चांगलं आहे. थोडंसं सकाळच्या वर्गामध्ये 11 स्टँडर्डच्या क्लासमध्ये थोडंसं नेटवर्क वीक होतं. तर आता नेटवर्क तसं चांगलं आहे. हा नेटवर्कचा जो प्रॉब्लेम आहे तो मी लवकरच सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करत आहे. बाय द न्यू वायफाय कनेक्शन or by any other way we will solve this. So write down the heading osmotic pressure. So students, this is the fourth colligative property. This is the fourth colligative property, that is the osmotic pressure. So yesterday we have seen osmosis means what? So what is osmosis? So osmosis is the spontaneous process. We know very well that what is osmosis? Osmosis nothing but the, we can say, in osmosis what happens? There is flow of, or we can say transfer of solvent molecule takes place through the semi-permeable membrane from solvent to the solution. Is it or not? We have seen in the last class osmosis means, suppose we have separated just 1 minute मध्ये आपण थोडं brief बघू revision. Osmosis काय असतं? Suppose in this container we have this separated this container by means of two chambers. दोन चेंबर मध्ये आपण हे सेपरेट केलं याला. आणि हे काय आहे? सेमी परमेबल मेम्ब्रेन, सेमी पीएम, सेमी परमेबल मेम्ब्रेन. इकडे आहे सॉल्व्हंट, या साइडला काय आहे? सॉल्व्हंट आहे. आणि या साइडला काय आहे? त्याचं सोल्युशन आहे. Then what happens? There is flow of or transfer of solvent molecule takes place from solvent side to the solution side. Means solvent molecules they passes through this semi-permeable membrane to the solution. This phenomena is called as osmosis. This process is called as osmosis. Is clear? Then सेमी परमेबल मेम्ब्रेन म्हणजे काय आपण पाहिलं काल. सेमी परमेबल मेम्ब्रेन काय असतं? सच अ मेम्ब्रेन which allow only the solvent molecules and not solute molecules. Such a membrane is called as semi permeable membrane. पुस्तकात बघा दिलेलं आहे सेलोफोन. सेलोफोन एक एक्झाम्पल दिलेलं आहे सेमी परमेबल मेम्ब्रेनचं. सेलोफोन म्हणजे काय असतं? एक असं प्लास्टिक सारखं असतं रॅपर,
प्लास्टिक सारखी एक थिन लेअर थिन पतलं मटेरियल असतं ज्याच्यामधून सॉल्व्हंट मॉलिक्युल्स इकडून तिकडे पास होऊ शकतात. सॉल्व्हंट इज परमिएबल फ्रॉम दॅट cellophane, but solute molecules cannot passes through that cellophane. Therefore, cellophane is called as semi-permeable membrane. We have seen in the last class. So today we have to learn what next. That is the what is the osmotic pressure, and osmotic pressure is the colligative property. ठीक आहे. समजा आपण आता हे झालं सगळं ऑस्मोसिस बद्दल. Osmosis is the flow of solvent molecules from solvent to the solution is called as osmosis. आपण रेझिनचं एक्झाम्पल पाहिलं, मँगोचं एक्झाम्पल पाहिलं, जे पिकलेले मँगोचं एक्झाम्पल्स किंवा रेझिनचं एक्झाम्पल्स पाहिलेलं आहे. त्यामध्ये आपण पाहिलं की ऑस्मोसिस कसं होतं ऍट इट्स ओन. देन हेडिंग आता ऑस्मोटिक प्रेशर लिहिले मी हेडिंग. ऑस्मोटिक प्रेशर फाइंड आउट करण्यासाठी एक बघा एक आपण एक अरेंजमेंट घेतलेलं आहे. असं हे बीकर एक कंटेनर आहे. या कंटेनर मध्ये काय केलेलं आहे, एक आपण असं प्युअर सॉल्व्हंट फिल केलं याच्यामध्ये. यात काय फिल केलेलं आहे, प्युअर सॉल्व्हंट. असं पहा इथं की या याच्यामध्ये काय आहे, कंटेनर मध्ये काय आहे, प्युअर सॉल्व्हंट. इन दिस कंटेनर देयर इज व्हॉट, प्युअर सॉल्व्हंट इज देअर. ठीक आहे. प्युअर सॉल्व्हंट घेतला आपण कंटेनर मध्ये आणि या कंटेनर मध्ये आपण एक असं क्रिस्टल ऍड केलं. म्हणजे काय असतं बघा, असं फनल असतं ना आपलं, फनल. फनल तुम्हाला फनल माहित असेल बहुतेक, माझ्याकडे आहे ते इथं लॅब मध्ये छोट्याशा. फनल दाखवतो तुम्हाला एक मिनिटामध्ये. हे बघा, हे काय फनल आहे, दिसतं का फनल. तर फनल हे आलं फनल. आपल्याला काय करायचंय, थिस्टल फनल ठेवायचंय. थिस्टल फनल यासारखंच असतं. समजा असं आपण ठेवलं याच्यामध्ये असं, याला अशी एक वर ट्यूब आहे, दिसते का ट्यूब. ही ट्यूब आहे वरी आणि खाली काय असं एक कंटेनर आहे. आपण थिस्टल याला आपण फनल म्हणतो, पण आपण ठेवतो काय इथं अशा प्रकारचं थिस्टल फनल. हे आहे थिस्टल फनल. ठीक आहे. आता या थिस्टल फनल मध्ये आपण काय घेतलेलं आहे, थिस्टल फनलला आपण आता क्लोज केले बाय मीन्स ऑफ सेमी परमेबल मेम्ब्रेन. म्हणजे असं गृहीत धरा की समजा आता याला मी असं बंद केलं कशाने, सेमी परमेबल मेम्ब्रेननी. समजा फॉर एक्झाम्पल वी कॅन से सपोज दिस इज द सेमी परमेबल मेम्ब्रेन. तर क्रिस्टल आपण असं बंद केलं बाय मीन्स ऑफ सेमी परमेबल मेम्ब्रेन ना, तर काय होणार आहे, असं क्लोज केलं, अगदी क्लोज केलं त्या क्रिस्टलला आणि आपण त्या बीकर मध्ये त्या कंटेनर असे आपण ठेवणार आहोत उलट दिशेने. आणि ह्या क्रिस्टल फनल मध्ये आपण काय घेतलेलं आहे, सोल्युशन. आपल्याला ह्या क्रिस्टल फनल मध्ये काय घ्यायचंय, सोल्युशन. लक्षात ठेवा, इन क्रिस्टल फनल वी हॅव टेकन सोल्युशन. यस स्टुडंट्स, आय एम, माझा आवाज येत असेल तुम्हाला, तर हे फनल आहे, आपल्याला याच आकाराचं क्रिस्टल फनल असतं आणि याला असं बंद केलं असतं कशाने. समजा असं गृहीत धरा, हे काय आहे, दिस इज द सेमी परमेबल मेम्ब्रेन. हे सेमी परमेबल मेम्ब्रेन आहे, त्याला आपण क्लोज केलेलं आहे क्रिस्टल फनलला त्या. तर मग आता मित्रांनो, ते क्रिस्टल फनल मध्ये काय घेतलं आपण, याच्यामध्ये घेतलेले आपण सोल्युशन. आता हे आपण सुरुवातीला असं गृहीत धरू एवढं लेवल आहे इनिशियली. ठीक आहे. याच्यामध्ये काय घेतलं आपण, तर क्रिस्टल फनल मध्ये घेतलेलं आहे आपण सोल्युशन. इन क्रिस्टल फनल वी हॅव टेकन सोल्युशन. दिसतं का बोर्डवरचं, आय होप बोर्ड इज क्लिअर. आणि क्रिस्टल हे काय आहे, इन्व्हर्टेड उलट केलेलं हे आहे क्रिस्टल फनल. क्रिस्टल क्रिस्टल फनल. ठीक आहे. तर त्याचे असं अरेंजमेंट आहे, फिगर आहे कशाची ही. दिस फिगर इज फॉर टू नो ऑस्मोटिक प्रेशर. ऑस्मोटिक प्रेशर. ठीक आहे. तर आता बघा, ही सेमी परमेबल मेम्ब्रेन आहे.
इथं काय छोटस हे जे पार्टिशन दिसतं हे काय आहे? दिस इज द सेमी परमेबल मेम्ब्रेन. सेमी परमिएबल मेम्ब्रेन. इज इट क्लिअर? डायग्राम झाला व्यवस्थित दिसायला बोर्डावरचं? आता बहुतेक दिसत असेल. थोडं सकाळच्या क्लासमध्ये झालं नाही बरोबर. क्लास सकाळचा 11 वेळेचा माझा थोडं ब्लर झालं त्यामध्ये. आता नेटवर्क चांगलं आहे. तर आता आपण लवकर क्लास संपवून टाकू, परत आणखी नेटवर्क खराब होईल नाही तर हे सेमी परमेबल मेम्ब्रेन आहे, बरोबर आहे. तर मग आता काय होईल? ऍट इट्स ओन, आता हे जे सोल्युशन आहे ना, हे सोल्युशन घेतलं आपण आणि हे सॉल्व्हंट आहे. आता ऑब्विसली इथे काय होणार आहे? सॉल्व्हंट मॉलिक्युल्स कुठे जातात? सोल्युशन मध्ये. देन व्हॉट हॅपन्स? सॉल्व्हंट विल फ्लो इनटू द सोल्युशन. सॉल्व्हंट मॉलिक्युल कुठे जाणार आता? सोल्युशन मध्ये जाणार. म्हणजे असे सॉल्व्हंटचे मॉलिक्युल्स सॉल्व्हंट असं सोल्युशन मध्ये जाणार आणि आपण त्याला काय म्हणतो? ऑस्मोसिस. दॅट इज द ऑस्मोसिस. मग असं झाल्यानंतर काय होईल? तर या क्रिस्टल फनल मध्ये जे लेवल आहे सोल्युशनचं, ते लेवल काय होईल? वर जाणार. इज इट ऑर नॉट? ते लेवल वर जाणार. असं ते लेवल जर वर जात, समजा असं गृहीत धरू आपण सुरुवातीला हे लेवल या ठिकाणी होतं. समजा इनिशियली हे इनिशियल लेवल आहे असं आपण गृहीत धरू. हे काय आहे? इनिशियल लेवल सोल्युशनचं. तर मग आता हे लेवल काय होणार? असं वर जाणार. हे लेवल काय होत जाणार? असं वर वर जाणार. इज इट ऑर नॉट? तर मग आता हे लेवल जे आहे सोल्युशनचं ते वर जाणार. कशामुळं? सॉल्व्हंट मध्ये एंटर झाल्यामुळं. इज क्लिअर? तर मग असं झाल्यामुळं काय होणार आहे? सायमल्टेनियसली जसं जसं वर जाईल हे, जसं जसं वर जाणार तसं तसं काय होणार आहे? की हे लेवल वर गेल्यामुळं हे कॅपिलरी ट्यूब सारखं असणार आहे. तर वरून हे लेवल हाईट वाढल्यामुळं वरून याला काय होणार? वरच्या साईडनं हायड्रोस्टॅटिक प्रेशर अप्लाय होणार तिथं. हायड्रोस्टॅटिक प्रेशर ते जे सोल्युशन आहे ते अप्लाय करेल सॉल्व्हंट वर. तर काय होणार मग आता? हायड्रोस्टॅटिक प्रेशर. देन व्हॉट हॅपन्स? हायड्रोस्टॅटिक pressure will increase increases. हायड्रोस्टॅटिक प्रेशर सायमल्टेनियसली काय होईल? इन्क्रीज होईल. म्हणजे दोन इथं बघा दोन प्रोसेस आहेत. एक म्हणजे सॉल्व्हंटचे मॉलिक्युल्स मध्ये फ्लो होत आहेत ड्यू टू ऑस्मोसिस, आणि दुसरं म्हणजे जसं जसं सॉल्व्हंट फ्लो होतील तसं तसं वरचं प्रेशर वाढेल. वरचं प्रेशर म्हणजे कोणतं? हायड्रोस्टॅटिक प्रेशर. हायड्रोस्टॅटिक प्रेशर जर वाढत गेलं तर म्हणजे दोन प्रोसेस आहेत. एक सॉल्व्हंट सोल्युशन मध्ये एंटर होण्याची प्रोसेस आणि दुसरं म्हणजे इथून वरचं हायड्रोस्टॅटिक प्रेशर. इज क्लिअर? म्हणजे सुरुवातीला काय असेल? सुरुवातीला सॉल्व्हंट ऑस्मोसिसचा रेट जास्त असेल, हायड्रोस्टॅटिक प्रेशर कमी असेल. पण थोड्या वेळानंतर जेव्हा ही हाईट अशी वर वाढेल, सॉल्व्हंट इथं जर जेव्हा इथं हाईट वाढेल अशी, तेव्हा काय होईल? हाईट जेव्हा वाढेल अशी इथून इनिशियल नंतर समजा इथं हाईट गेली फायनल मॉलिक्युल, फायनल स्टेटला जर हाईट गेली, फायनल हाईट, then what happens? Then hydrostatic pressure will be more. हायड्रोस्टॅटिक प्रेशर जास्त असेल आणि ते हायड्रोस्टॅटिक प्रेशर काय करेल? ऑस्मोसिस स्टॉप करेल. म्हणजे तिथं ऑस्मोसिस होऊ देणार नाही ते. इज इट क्लिअर? म्हणजे हायड्रोस्टॅटिक प्रेशर हे वरचं आहे हाईट मुळे. त्या फनल मध्ये जे सोल्युशन आपण फिल केलेलं आहे त्याच्यावर हे हायड्रोस्टॅटिक प्रेशर आहे. म्हणजे हायड्रोस्टॅटिक प्रेशर वरून अप्लाय होणार आहे आणि सॉल्व्हंट मॉलिक्युल्स खालून यायले. म्हणजे दोन अपोजिट प्रोसेस आहेत. एक प्रोसेस इकडची समजा आणि वरची प्रोसेस. सुरुवातीला ही खालची प्रोसेस फास्ट असेल, हायड्रोस्टॅटिक प्रेशर वरचं कमी असेल. पण थोड्या वेळानंतर काय होईल? जसं जसं हे वाढेल लेवल, लेवल जसं वाढत जाणार तसं काय होईल? हायड्रोस्टॅटिक प्रेशर वाढत वाढत जाईल. मग अशी वेळ अशी एक वेळ येईल, त्यावेळेस हायड्रोस्टॅटिक प्रेशर एवढं वाढलेलं असेल की ते हायड्रोस्टॅटिक प्रेशर अप्लाय होणार ह्या सॉल्व्हंटवर हायड्रोस्टॅटिक प्रेशर एवढं जास्त वाढेल एका कंडिशनला, त्याला आपण म्हणूया इक्विलिब्रियम कंडिशन. त्याला आपण काय म्हणूया? इक्विलिब्रियम कंडिशन. इक्विलिब्रियम कंडिशन म्हणजे काय? ऑस्मोसिसचा रेट आणि वरचं हायड्रोस्टॅटिक प्रेशर हे सेम होणार. ऑस्मोसिसचा रेट आणि वरचं हायड्रोस्टॅटिक प्रेशर सेम होणार.
त्यावेळेस काय होईल, त्यावेळेस ऑस्मॉसिस स्टॉप होईल, त्यावेळेस ऑस्मॉसिस होऊ शकणार नाही, त्यावेळेस सॉल्व्हंटचे मॉलिक्युल्स सोल्युशन मध्ये एंटर करू शकणार नाहीत. ओके, and that is we can call as equilibrium, and at that condition we can say equilibrium is stop, sorry, osmosis is stop. Means what happens at equilibrium, at equilibrium at equilibrium osmosis will stop, osmosis will stop. Osmosis stop का होईल, due to the increased hydrostatic pressure. हायड्रोस्टॅटिक प्रेशर कशावर डिपेंड आहे, ह्या दोन तीन गोष्टीवर डिपेंड आहे की हाईट किती आहे आणि हे सोल्युशन कोणतं आहे याच्यामध्ये. म्हणजे ऍट इक्विलिब्रियम ऑस्मोसिस विल स्टॉप, अँड दॅट कंडिशन, ऑस्मोसिस जेव्हा स्टॉप होईल, at that condition whatever it may be the hydrostatic pressure applied on the solution is clear. Hydrostatic pressure applied due to that solution applied, that is nothing but called as osmotic pressure. Is clear? So what is osmotic pressure? Osmotic pressure is the, we can say, hydrostatic pressure applied on the applied on that solvent to stop osmosis is called as osmotic pressure. Is clear? So इथं ते बघा डेफिनेशन दिलेली आहे पुस्तकामध्ये, हायड्रोस्टॅटिक प्रेशर दॅट स्टॉप्स osmosis is called osmotic pressure of that solution. डेफिनेशन लिहितो बघा मी इथं, आता बहुतेक तुम्हाला दिसत असेल खालचं ऑस्मोटिक प्रेशरचं डेफिनेशन, थोडंसं भेटो तुम्ही हे ऑस्मोटिक प्रेशर डेफिनेशन लिहितो आपण, थोडंसं भेटवतो तुम्ही definition for osmotic pressure. What is definition? Most important definition. Osmotic pressure, we can define, it is the hydrostatic pressure hydrostatic pressure which stop osmosis, is called as osmotic pressure. Is clear? पहा छोटंसं डेफिनेशन आहे ऑस्मोटिक प्रेशरचं. Is clear? Osmotic pressure. आता osmotic pressure of solution is clear. So therefore we can say this is the osmotic pressure. Is clear? So osmotic pressure is nothing but हायड्रोस्टॅटिक प्रेशर. समजून घ्या, ट्राय टू अंडरस्टँड. की हाईट वाढल्यामुळे काय होतं की हायड्रोस्टॅटिक प्रेशर अप्लाय होतं त्याच्यावर, त्यालाच आपण काय म्हणतो ऑस्मोटिक. त्यालाच म्हणत नाही आपण हायड्रो, बघा कन्फ्युज होऊ नका, हायड्रोस्टॅटिक प्रेशर ही ऑस्मोटिक प्रेशर नाहीये. हायड्रोस्टॅटिक प्रेशर आणि ऑस्मोटिक प्रेशर आर डिफरंट. इज क्लिअर? सो देअरफॉर वी कॅन से हियर, बघा आता आपल्याला बघा दिलेलं आहे हायड्रोस्टॅटिक प्रेशर. थोडंसं लिहितो तुम्ही सेमी पीएम. हायड्रोस्टॅटिक प्रेशर इज इक्वल्स टू H rho G. What is hydrostatic pressure? Hydrostatic pressure is equals to equation आहे H, this is rho and this is G, where this H is what? H is the height of this solution in this capillary tube. Is clear? Height of this capillary tube. This is the H. What is this rho? Rho is the density of solution. आपण इथे लिहितो वाटल्यास. H is what? Height of solution.
height of solution, height of solution in the tube. What is this? This is the rho. That is called rho, not the P. P नाही येते, त्याला रो म्हणायचं. RHO, रो. त्याला आपण काय म्हणतो? दॅट इज द डेन्सिटी ऑफ सोल्युशन. डेन्सिटी ऑफ सोल्युशन. आणि शेवटचं काय आहे? G आहे. G मीन्स व्हॉट? ऍक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी. ऍक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी. ठीक आहे. तर हे झालं ऑस्मोटिक प्रेशर. तर याच्यात काय अडचण आहे कोणाला? याला आपण काय म्हणतो? ऑस्मोटिक प्रेशर. याच्यामध्ये बहुतेक काय अडचण नसेल. आपण आज थांबूया इथं. बराच वेळ आपल्याला आपण घेऊ जास्त शकतो आणखीन, परंतु ऑनलाईन मध्ये अजून मध्येच काय अडचण आली तर व्यत्यय येईल आपल्याला. नेटवर्क मध्ये काय अडचण आली तर इथपर्यंत काय अडचण नाहीये कोणाला. असेल तर विचारा. आपण इथं थांबूया आज. बाकीच्या विद्यार्थ्यांना सांगा क्लासेस लाईव्ह करण्यासाठी. तुम्हाला आता हा व्हिडिओ लाईव्ह ऍज वेल ऍज रेकॉर्डेड सुद्धा मिळणार आहे. ठीक आहे. व्यंकटेश, इज देयर एनी डिफिकल्टी? ओके, नाही म्हणतो तो. तर बघा आता परत थोडंसं मी रिवाइज करतो एकदा अजून थोडंसं 1 मिनिटामध्ये. ऑस्मॉसिस काय असतं? ऑस्मॉसिस इज व्हॉट? फ्लो ऑफ सॉल्व्हेंट मॉलिक्युल्स through the semi-permeable membrane is called osmosis. And osmotic pressure is different. What is osmotic pressure? Osmotic pressure is the pressure applied on solution, or we can say it is the hydrostatic pressure which stop osmosis is called osmotic pressure. Is called osmotic pressure. Is it clear? आपण याला अजून सुद्धा दुसऱ्या भाषेत म्हणू शकतो. दिस इज ऑस्मोटिक प्रेशर इज द प्रेशर अप्लाइड ऑन सोल्युशन टू स्टॉप ऑस्मॉसिस इज कॉल्ड ऑस्मोटिक प्रेशर. तुम्हाला असंही म्हणता येईल, काय अडचण नाही. हायड्रोस्टॅटिक प्रेशर म्हणलं जास्त योग्य होईल आपल्याला या ठिकाणी. तर ऑस्मोटिक प्रेशरचं डेफिनेशन फक्त आपण आज लर्न केलं आणि ही प्रोसेस. तर याच्यावर सुद्धा तुम्हाला 2 मार्काचा सुटेबल असा क्वेश्चन येऊ शकतो परीक्षेमध्ये. इज क्लिअर? तर उद्या आपण बघूया आयसोटॉनिक सोल्युशन, हायपरटॉनिक सोल्युशन आणि हायपोटॉनिक सोल्युशन्स. हा सर, सेमी परमेबल मीन्स व्हाट? व्यंकटेश म्हणतोय सेमी परमेबल मीन्स व्हॉट? हे बघा, आपण कालच्या तासात शिकलोय. सेमी परमेबल मीन्स व्हॉट? सेमी परमेबल मेम्ब्रेन ही एक मेम्ब्रेन असते. ती नॅचरल सुद्धा असू शकते किंवा आर्टिफिशियल सुद्धा असू शकते. सेमी परमेबल मेम्ब्रेन असा एक मेम्ब्रेन असतं की ज्या मेम्ब्रेन मधून फक्त सॉल्व्हंटचे मॉलिक्युल्स इकडून तिकडे जाऊ शकणार, सोल्यूटचे मॉलिक्युल्स पास होऊ शकणार नाहीत. त्या मेम्ब्रेनला म्हटलं जातं सेमी परमेबल मेम्ब्रेन. इज इट क्लिअर व्यंकटेश? इज इट क्लिअर? सेमी परमेबल मीन्स व्हॉट? की ज्याच्यामधून फक्त सॉल्व्हंटचे मॉलिक्युल्स पास होऊ शकणार, सोल्यूटचे मॉलिक्युल्स पास होऊ शकणार नाही. कारण त्या मेम्ब्रेनला जे छोटे छोटे पोर्स असतात, एकदम मायक्रो पोर्स असतात, की ज्या पोर्स मधून फक्त वॉटरचे मॉलिक्युल्स, आणि जनरली इथं वॉटर हे सॉल्व्हंट आहे असं आपण गृहीत म्हणजे वॉटर हे सॉल्व्हंट घेतलेलं असतं. आता तुमच्या पुस्तकात बघा एक एक्झाम्पल दिलेलं आहे सेलोफोनचं. हे बघा, सेलोफोन, नॉट सेलोफोन, सेलोफॅन. सेलोफॅन हे एक्झाम्पल दिले सेमी मेम्ब्रेनचं. व्हॉट? सेलोफॅन. तर हे एक तुम्हाला बघा, सर्च करा, तुम्हाला मिळून येईल. सेलोफॅन मध्ये काय आहे? असं एक थिन पार्टिशन,
थिन फिलामेंट आहे, ज्याच्यामधून काय होणार आहे, फक्त सॉल्व्हंटचे मॉलिक्यूल पास होऊ शकणार, सोल्युटचे नाही. ठीक आहे. आणखीन काय अडचण असेल तर विचारा. आणखीन काय अडचण आहे कोणाला? आज आपण कशा प्रकारे ऑस्मोटिक प्रेशर एखाद्या सोल्युशनचं काढू शकतो, मेजर करू शकतो, हे पाहिलेलं आहे. तर ऑस्मोटिक प्रेशरचा यूज करून सोल्यूटचं मॉलिक्युलर वेट कसं फाइंड आउट करायचं, हे आपण उद्या पाहणार आहोत. ठीक आहे. तर अडचण नसेल तर तुम्ही लेफ्ट होऊ शकता. बाकीच्या विद्यार्थ्यांना सांगा क्लास जॉईन करण्यासाठी. आणि हा जो लेक्चर आहे, हे तुम्हाला रेकॉर्डेड फॉर्म मध्ये सुद्धा युट्यूबवर अवेलेबल असणार आहे 24/7. ओके, बाय. थँक यू फॉर युअर अटेंडन्स, युअर प्रेझेन्स.